एका डुबो एका धर धर एका घे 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 एका चिखलात. गरमागरम चाय. ऐसर सगळे माणसं असत. कुमार अनुभवने कुमराचे पप्पा. तर आज आम्ही इकडे आता लावणी लावूक सुरुवात केलो. भरपूर मस्तपैकी पाऊस पडता. अगदी पंप लावची काही एक गरज नाही. आणि आमची भरडी शेती असल्यामुळे आमका तर पाणी असं म्हणजे असंच पाऊस लागता, नाहीतर पंपान पूर्ण शेती करूची लागता. आता जरा चाय पिऊन मस्त जरा गरम होऊन मग परत कोपऱ्यात जातलो. आमका ताण लागले का आम्ही विहीर खोदूक जातो. तर आमलो आता रेनकोट आणूक जाता. ॲक्च्युली रेनकोटची तशी काय गरज नव्हती, आम्ही भिजतो. पण ह्यो लयच पावसा म्हणजे कागद वगैरे पण घेऊन फळ बीळ पण घेऊन काय उपयोग नाही. तर आता इमर्जन्सीमध्ये चाललो रेनकोट आणूक. बघूया आता कसले रेनकोट आणता ते. नमस्कार मित्रांनो, सुवर्ण कोकण ब्लॉगच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये मी आशिष नाटेकर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. तर मित्रांनो, आजपासून आम्ही लावणीला सुरुवात करतोय, म्हणजे तरवा लावण्यासाठी आज सुरुवात करतोय. भरपूर मस्त असा पाऊस पडतोय आमच्या इकडे. आता कालपासून सुरुवात झाली आणि अजून 4 दिवस पाऊस पडणार आहे असं वेधशाळेने सांगितलेलं आहे. सो आम्ही सुरुवात केली. आणि आमची भरडी शेती असल्यामुळे आम्हाला तशी पंपाने वगैरे शेती करावी लागते. पण आता हा जोरात पाऊस सुरू झाल्यामुळे आम्ही लवकरच चालू केला. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण कोकणामध्ये शेती कोणत्या प्रकारे करतात ते बघणार आहोत. भरपूर धमाल आहे ते कोपऱ्यामध्ये. लावणी म्हणजे तरवा काढणे, त्याच्यानंतर ते पेंड्या धुणे, पेंड्या बांधणे, चिखल करणे, मेरा खापावणे, मेरा घालणे, लावणी लावणे, फुल ऑन धमाल. तर या पूर्ण एन्जॉयमेंटसाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आणि व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. चला मंडळी, आता आपण जाऊया शेतात. तर मी मगाशी जाऊन इले, म्हणजे आम्ही मेरा वगैरे खापावून इलं. तर इकडे हा पूर्ण तळामळा झाला आणि ह्या पाणी पूर्ण आम्ही कोपऱ्यात सोडतो. ह्या बघा, या समोरच्या खळ्यात पूर्ण सगळा पाणी साठलेला असा. आणि ऐसर कुमार आणि पाणी इकडे सगळा सोडल्याने या गणो बघा. जादू ए रेनकोट घाल जा मरे गण्या, भिजा नको. ऐसर कुमरो असा खॉळ घेऊन. ए कुमऱ्या आहे ना, त्या पण तशा याच्यावर पाणी सोडणार. तर या ऐसरची ना चवळी मरतली. या ऐसर आम्ही भाजीपालो केलो असा. मस्तपैकी पाऊस पडता आणि आमचे सगळे कोपरे आमचे पूर्ण भरलेले असतात पाण्याने. त्यामुळे पंपाच्या पाण्याची गरज नाही. पण तरव काढूक पाणी लागतं, त्याच्यामुळे ही पाईपलाईन जोडलेली असा. पण लाईटीचा तर पूर्ण तळ्यात मळ्यात येता जाता करता. तर इकडे आई, निलेश मामा आणि नीता मामी तिघजण तरव काढतात. आई ग, पायात दगड लागतात. ह्यो एक कोपरो सकाळपासून काढलो, कारण चिखलाच्या आधी जरा लावणी ह्या होय तरव होय म्हणा. तर ही पूर्ण पेंडी असा. वाव, हे बघा एक नंबर. पैसा पाणी नाही या पंप चालू करून येऊ कोय. अरे बापरे, कठीण काम आहे. माकळ का एवढं पाऊस पडून पाणी थांबतला की काय सर? हा, सर्व आमचं वाढलो हा, साधारण 1 फूट झालो हा, नवीनचं 1 फूट. तर आता तो काढून आम्ही ते खाली कोपऱ्या असं थैसर लावतलो तुफाने. तर आई ऐसर तरव काढता. ही पेंडी बांधूची स्टाईल भारी असा. माका अजून जमत नाही. भारी, एक नंबर. आता इथं थोडासा पाणी कमी असा. पंप लाईट वगैरे येता जाता. आताच मग अशी लाईट गेलेली, त्यामुळे जरा सुके नाही तरव काढतो लागतात. अगे सुको तरव काढतात का दाढ काढणे बोलतात ना? माहिती नाही, दाढ काढणे असं काहीतरी बोलतात, काहीतरी ऐकलेलं आहे मी. आणि हा एक प्रॅक्टिस आहे. 2 हातांनी पूर्ण सप्पासप तरव काढता. आम्ही तरव काढू गेलो तर अर्धी यात पूर्ण मोडतं, म्हणजे ओढून काढतो तेव्हा तुटतात त्याचे पाती. आणि भारी, 1 मिनिटात 1 पेंडी. सॉलिड काम. पूर्ण झाडूचा लागतं. काय आला? हा, पाण्याचं असतात तर ना.
तर पाणी कमी असा. पाऊस तर सकाळपासून फुल जोरात पडता तरी पण आमच्या कोपऱ्यात पाणी नाही. आणि भरडी शेतीक पाणी थांबत नाही. आणि मळ्याच्या कोपऱ्यांका पावसात लावूक नको, त्यांका पाऊस नसलो तर कोपरे लावूक भेटतात. भारी. अकडे नीता मामी आणि तकडे निलेश मामा सगळेजण तरव्यात बसली आहेत. तर ही आता अशी पेंडी झाली की त्यांची माती असतात ती जराशी झाडून काढूची लागतात आणि मग त्याच्यानंतर अशी पेंडी बांधायची. हा पण मोठा एक टेक्निक असा. तर एक्सपिरियन्स माणसाकाच जमता. माहिती काय रान काढता काय. आता बघा ती बिंबल तर थोडंसं बघायचं रान बिन असा का आणि असा थोडेसे तर बघायचं आणि त्याच्या सोबती थोडंसं हे झाला. भारी. एक पेंडी रेडी. मग त्याच्यानंतर ही जी चिखलाची पेंडी असताना ती अशी धुवून घ्यायची. आता ही चिखल पूर्ण तर ते ह्या कामगाण्याचं असा. तर हे ऐसर असे धुवून ठेवलेले पेंडी असतात आणि मग हे जे तरव्याचे पेंडी असतात ते मग ह्या कोपऱ्याने लावायचे. पाऊस तुफानीचा चालू तर गणो काम करता पेंडी धुता आणि सोबत स्वतः पण धुता. भिजलो पूर्ण नाही लोय सर ते का पंपात पाठवू गयो. थांब मी जातोय. आमचे रेनकोट इले आहेत. पाऊस एकदम तुफानी पडता. तर आता हे रेनकोट घालून आता आम्ही मेरा आणि खापाऊक जातलो. भारी. भेटले बघूया. वाव एक नंबर. तर हे रेनकोट गावले आहेत. तर कुमऱ्या रेनकोट घालून बघ. हे किती रुपये असतात रे. 100 रुपये. भारी. 100 रुपये असतात ते. आता याचा रिपोर्ट बघतो आणि आम्ही तुमका सांगतो. पिवळं वालं होय. याला काय भेंडी लहान पोरासारखं करतं रे. हा पिवळं वालं होय आणि निळं वालं होय. पा कुमऱ्याने रेनकोट घातल्यान आता गेले रे. हे बघ अकडे तकडे दोन पाडून टाकशीत तो. भेटलं एक आध भेटलं. माहिती काय आणलं आपल्या. दूध आणलं. अरे काही दिसणार नाही मेले. आरसो काय तो. आरसो काय तो ह्या खोल मरे. जादू. वारी एक नंबर. आता चड्डी आणि काय भिजायचा नाही तर आम्ही पूर्ण भिजलेलो. मगाशी गेलो होते मेरा खापाऊ. चला आता कुमऱ्या मेरा खापाऊचे आहेत आपल्यात. आम्ही 3 रेनकोट आणलं होतं त्यातलं ह्यो आता एक आईक देतो रेनकोट. तुम्ही एक खाया पोरा. काय पोरा. चल याकडे याकडे काय ते 2 झाड नाही सेमच आहेत सगळे. अरे तो पण वापरल्यामुळे तो जाड झालो. पहिल्याच्या पातळच असतो. नाही जादू. पहिल्यांदा लावणी करूच्या आधी सर्व लावायच्या आधी पहिल्यांदा मेरा आधी खापवून घ्यायचं लागतं. रान असता मेरेंका हा पहिला खापवून घ्यायचा लागतात. चला मी आणि कुबरा आता सुरुवात करतो रान खापाऊ.
ह्यो ह्यो बघा ह्यो ना आमचो रिकाम टेकडो कामदार होई ती कामा करणार नाही नको थंयसर कुदाक येतलो. आता मस्तपैकी भिजता आता आणि तो कोपरो लावून झालो. हा तो कोपरो एक लावून झालो आणि ह्यो कोपरो आम्ही एकदा पकडलो आणि मेरा वगैरे आधीच घालून ठेवलेलं आहे कारण आमच्याकडे असं सगळा रेवटाळ असा. त्या रेवटाळामुळे या चिखलाच्या वेळी मेरा घालूक येत नाही. जर चांगली गाळवाची जमीन असतात तर चिखलाच्या टायमाकच मेरा घालतात. आणि या थोडासा सल्फेट म्हणजे खत युरिया आणि मिश्र खत ह्या थोड्या प्रमाणात आता चिखलाबरोबर घालतो. आणि आमच्याकडे असा की रेवटाळ जमनाचं चिखल लवकर बसल्यामुळे ज्यावेळी लावणी लावक येतात तर त्यावेळी ट्रॅक्टर चालू ठेवचं लागतं आणि त्याच्या पाठोपाठ सगळी लावणी लावत येऊची लागतात. असं आमचा विषय आहे. तर आता पहिला याचा पेट्रोल संपला तर परत आता पेट्रोल घातलं. का आला हा नाही त्या कोपऱ्यात आमल्यान खत मारले ना आणि उलटा मारले ना सरळ नाही मारीत गेलो उलटा खत मारले ना. ह्यो नुसतो ना भिजता शाळा टाकवलेलो आज शाळा होती याची. नाही हो त्याचं काम करू काय त्या ट्रॅक्टरचा काय थांब जरा. आता शेवटची नांगरट आहे चिखलाची नांगरट. पहिली उखळ असता दुरा आता झाली. आता 3 नंबरची नांगरट आहे ती चिखलाची. त्याच्यात गुटो वगैरे काही घालत नाही ट्रॅक्टर असल्यामुळे. नाहीतर अगोदर बैलांनी नांगरल्यानंतर मग गुटो वगैरे घालूच लागायचो. म्हणजे थोडा पाणी आमचं लवकर सुकतं त्यामुळे जरा पाणी जास्त घ्यावचं लागतं. तिकडनं आता पहिली तास आमचा विषय कसा की तेव्हाच्या तेव्हा लगेच लावतो लागतात. ह्यो आहे ना चिखल पहिला तास झाला पकडून काय मग मागणा लावणीवाली लावत येतं नाहीतर मग पूर्ण चिखल बसता. आता आहे ना जवळनाच टन घेतो पहिला तास. अमोल कोपऱ्यात जरा खोऱ्याने या कर चिखल कर. बघा हे आता जवळनाच असा पटकन घेऊन जातो म्हणजे तेवढ्यात तेवढं चिखल होतलो आणि तो लगेच लावतले. ह्यो जर असाच नांगरून ठेवला तर परत बसतात रेवटाळ असल्यामुळे. जास्त अशी चांगलीशी जमीन आहे भरडी शेती आहे. भरडी शेतींक का ह्योच प्रॉब्लेम असता. अमोलताकडे कोण चालवून गेलो कारण कोणाच जास्त ट्रॅक्टर वगैरे जायचं. हे गाण्या चला आता हे झाली. आता ए गाण्या छत्री घेऊन ये. ए गाण्या छत्री आण छत्री. तर लगेच इथं ह्यो ट्रॅक्टर आणि इथं लावणी आणि इतर कोण चालवता. कोणात जरा ट्रॅक्टर व्यवस्थित जायत नाही आणि गेलो तरी तो फसता. ए थंय काय ठेवतो ट्रॅक्टर येतात तो. निलेश मामाने याचा लाव घेतल्याने हे आमचं अजित तृप्तीचं असा सर्व आणि असे एक 4-4, 5-5 इंच गॅप ठेवून असे पूर्ण लावणी लावतात चिखलात. आणि तकडे आई आणि अनिता मामी असतात. ए अमोल चल लावणी लाव की. अरे हे गण्या हे का डुबो हे का डुबो हे का धर चिखलातच घे देखा घे देखा चिखलात.
यांचा काय चालला तर सायलेन्सर आणि साफ कर रे नीट. आमल्या सायलेन्सर आणि नीट साफ कर. आता येऊच नाही आता परत. वारीच काय माया. हीच मजा असता रे. पण आम्ही चिखलदुनी शेवटला करतो. पण आज गण्याची चुकी या. गण्यान कळ काढल्या नामल्याची आणि त्याच एका शिक्षा भोगूची लागली. हे गण्या परत उडवताला पाणी आंबल्याच्या अंगावर. भारी एकदम. ह्यो आता कोपरा आमचं भरला. आता तो झाला चिखल तर आता ह्याचं चिखल करतलो. आणि आता पाणी असा या पुढच्या कोपऱ्यात, तर त्या कोपऱ्यात तोपर्यंत सोडून ठेवतो पाणी, म्हणजे तो भरान रवात ह्याचं चिखल होईपर्यंत. ह्यो आता एक लावून होईल थोड्या वेळात. हे आमची अशी भानगड असता. ही इकडे नांगरणी चालू आणि इकडे लावणी चालू. आणि छोटे छोटे कोपरे असतात, जास्त मोठे नाही आहेत, कारण चिखल बसता त्याच्यामुळे आम्ही मोठे कोपरे करत नाही. आता ह्या वर्षीच आम्ही म्हणजे असा एकत्र असे करतो. म्हणजे नाही म्हटलं तरी आम्ही तिघा जणच असतो, मी, अमोल आणि आई. तर आता निलेश मामा, कुमार तर ह्यांची पण शेती करूची आहे, तर आम्ही अशी भागीदारीच करतो. ते आमका मदत करतात, आम्ही त्यांना मदत करतो. बहुतेक कोकणात असाच चलता शेतीच्या टायमाक. बाकीचे जण दुसऱ्यांच्या मत्तीक जातात आणि ते मग त्यांच्या मत्तीक घेतात, असा चलता. आणि त्यामुळे पटापट होतात सगळी कामं. म्हणजे आमका जे अगोदर 8 दिवस लागायचे तिघांका, तर ही एवढी माणसं सगळी इल्यामुळे 4 दिवसात होता सगळा. ट्रॅक्टरचा आवाज जरा डिस्को येता, काहीतरी त्याचा झोल झपाटो आवडता. तर मंडळी आता जरा व्हिडिओ मी बाजूक ठेवतोय आणि जरा ह्यात अजून 2-3 कोपऱ्यांचा चिखल होता काय बघतोय. तर मंडळी कोकणातील ही लावणी म्हणजे ही आम्ही आता आधुनिक पद्धतीचे म्हणजे ट्रॅक्टर वगैरे करून हे करतो. तर दुसरं पण मी व्हिडिओ घेऊन येतलो आहे, त्याच्यात आपण जोताच्या साह्याने नांगरणी करतलो. तर ती पण व्हिडिओ नक्की बघा आणि हा व्हिडिओ कसं वाटलं तर आमका नक्की कळवा. त्याचबरोबर आमचं सुवर्ण कोकण ब्लॉग या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा. आणि आम्ही फेसबुकला आणि इंस्टाक पण आम्ही व्हिडिओ टाकतो. इंस्टाक आम्ही शॉर्ट व्हिडिओ टाकतो, त्याचबरोबर फेसबुकला पण हे सगळे व्हिडिओ असतात. तर तिकडे पण आमका फॉलो करून विसरू नको. आणि या सगळ्यांची लिंक आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जे दिलेले असावं, तर तिकडे जाऊन त्याच्यावर क्लिक करा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.